तो तुझ्याशी लग्न करणार आहे. हो, त्यांनी वचन दिले तसं. कोण आहे हा भाग्यवान मुलगा? पंडितराव. पंडितराव? पंडितराव शाळीग्राम? हो. माय गॉड, देवी देवी, तू शुद्धीवर आहेस ना? अगं त्यांचं वय काय, त्यांना मुलंच नाही, नातवंड सुद्धा आहेत. असू देत ग. ऐक ना, अगं अगं आम्ही गोव्याच्या दौऱ्याला गेलो होतो ना, तेव्हा त्यांनी हॉटेलमध्ये माझ्यासाठी रूम बुक केली होती. बिछाण्यावर बिछाण्यावर बकुळीची फुलं पसरली होती, त्यावर मी पहुडले. माझ्या छातीवर डोकं टेकून ते पहुडले. आणि त्या रात्री काय सुंदर गायलेत पंडितराव, ऐकणार आहेस? मामा, सगळं ऐकलंय मी. मामा पण कोण आहे माहितीये का तुला? म्हणूनच ते हिचं नाटक थांबवा म्हणत होते. देवी तू बाहेर आणि भाई नाकायचे सांग. आज माझ्या सुंदरवाणी घरातच राहते. अहो अहो, देवी काय म्हणते ते ऐका, आणि मग तुमच्या नाटकात काय बदल करायचे असतील ते करा. भाई भाई, या पंडितरावांचं वय काय? काही असू देत, निदान माझ्या पुरते तरी ते तरुण असते. तू एकदा सौभद्राचा प्रयोग मग. कृष्णाच्या रंगभूषेत काय तरुण दिसतात ते. अगं जन्मभर ते कृष्णाच्याच रंगभूषेत वावरणार आहेत का देवी? कधी ना कधी त्यांना स्वतःची रंगभूषा दाखवायच लागेल ना. तो आमच्या दोघांचा प्रश्न आहे, तू असे जळू नकोस. अगं पण तो वर्षभराने वाकला म्हणजे मग तुझ्या सुखाचं काय? ज्यांचे नवरे तरणे ताठे आहेत त्यांच्या तरी सुखाचं काय झालंय ग? भाई तुम्ही गप्प का? ते नाटकासाठी संदेश शोधत असतील. काय संदेश मॅसेज देणार ना, तो आधी पोरीला द्या म्हणावं. प्रश्नांना तयार उत्तर नसतात. स्वतःच्या प्रश्नांची उत्तरं शोधणं वेगळं आणि दुसऱ्यांच्या प्रश्नांची विचार करून उत्तरं शोधणं वेगळं. देवी, हा निर्णय तू पूर्ण विचारांती घेतलायस? होय बोला. जे परिणाम होतील ते मी भोगी. माझ्या पुढच्या आयुष्याचा भार मी तुमच्यावर टाकणार नाही. तुम्ही काय तिचे नाटकातले संवाद ऐकतायत? या पोरवयात तिचे काय निर्णय घेणार? या पोरवयात मनानं निर्णय घेता येतात? इथे सगळे निर्णय तिच्या शरीराचे आहेत. आपण गेले त्यातून, मी तरी गेले 30 वर्षापूर्वी. तुला काय म्हणायचंय मग? आधी थोबाडफोडा तिचं, अबॉर्शन करून आणूया. नाही भाई भाई, मी गर्भपात करणार नाही. मी जीव देईन पण गर्भपात करणार नाही. वाढवणार आहे मी हे मूल, आमचं हे मूल. अगं पण लग्नाचं काय? लग्न झालंय आमचं. कधी? तसं आम्ही एकमेकांना वचन दिलंय, तेवढं पुरेसं आहे आम्हाला. आम्हाला सोहळ्याची गरज नाही. आम्ही एकमेकांच्या गळ्यात माळा घातल्या. आणि मंगलाष्टका देखील तुम्हीच म्हटल्यात. तू पळून गेलीस तेव्हा कुणी ना म्हटल्या होत्या? पंडितरावांनी पहिल्या बायकोची तरी परवानगी काढली आहे, त्याची तू काळजी करू नको म्हणाले. तुम्ही तुम्ही आत्ताच्या आत्ता त्या पंडितरावाकडे जा. थोबाड फोडा होत्या माणसाचं. भाई भाई, तुम्ही त्यांच्या अंगाला हात लावाल तर मी तुमच्या पायावर डोकं पडून जीव देईन भाई. नाही ग देवी, नाही, मी तसं काही करणार नाही. भाई तुम्ही मला म्हणाला होतात की मी तुझ्या पाठीशी उभा राहीन म्हणून. मी तसं काही करणार नाही आणि माझी ती हिंमतही नाही. अगं मी कोण? एक साधा नाटककार. खोट्या प्रश्नांची खरी उत्तरं शोधणारा एक साधा नाटककार नाटकं लिहिणारा. नाटकं करणार आहे.